वरतून भरपूर टुटी फ्रुटी लावलेला पायनॅपल फ्लेवरचा हा टेस्टी केक तुम्ही बघू शकता। याचा स्पॉन्जीनेस आणि हा केक अगदी सहज घरी बनवता येतो कसा ते बघूया स्वाद मराठीमध्ये। तर हा केक बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला 2 कप मैदा एका चाळणीत घालून घ्यायचा आहे आणि यावरच आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा आहे। याचबरोबर 1 टीस्पून पेक्षा थोडासा जास्त बेकिंग पावडर इथे आपल्याला लागणार आहे। म्हणजे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि 1/4 टीस्पून बेकिंग पावडर 2 कप मैद्यासाठी। या सगळ्या कोरड्या गोष्टी आपल्याला चाळून बाजूला ठेवून द्यायच्यात। यामध्ये जर बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त झालं तर केकला वरून क्रॅक्स यायची शक्यता असते। आता एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला 1/2 कप बटर आणि 1/2 कप कुठलंही रिफाइंड तेल घ्यायचं। यामध्ये जर सूर्यफुलाचं तेल घेतलं तर केकला वेगळा वास येत नाही। आणि त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे साखर, इथे मी 1/2 कप टाकतीये। पुढे आपण या केकमध्ये मिल्कमेडचाही वापर करणार आहोत, त्यामुळे इथे साखर थोडीशी बेताचीच टाकायची आहे। आणि ही साखर आपल्याला या तेल आणि बटरमध्ये अगदी व्यवस्थित व्हिस्क करून घ्यायची अंदाजे 3 ते 4 मिनिट। साखर, बटर आणि तेल व्यवस्थित अशा पद्धतीने व्हिस्क करून झालं की यामध्ये आपल्याला 1 कप रूम टेम्परेचरचं दूध टाकून घ्यायचे। आणि आता थोडासा वेगळा इन्ग्रेडियंट, यामध्ये आपल्याला 1 टीस्पून विनेगर घालायचं आणि विनेगर घातल्यानंतरही इथे दूध फाटत नाही। यामध्ये चिमूटभर खायचा पिवळा रंग, कारण आपण पायनॅपल फ्लेवरचा केक बनवणार आहोत, आणि पायनॅपल इसेन्स 1 चमचा। हे सगळं दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपल्याला हा जो 240 ग्रॅमचा मिल्कमेडचा कॅन येतो तो पूर्ण कॅन यामध्ये टाकायचा आहे। इथे तुम्हाला थोडेसे जास्त इन्ग्रेडियंट वाटत असतील, पण यापासून बनणारा केक अतिशय फ्लफी, स्पॉन्जी आणि टेस्टी बनतो। आता केकची तयारी आपली ऑलमोस्ट झालेली आहे। यामध्ये फक्त आपल्याला मैदा आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करायचे आहेत। तर त्याआधी आपण केक टीन तयार करून घ्या। आपण 2 कप मैद्याचा केक बनवतोय, त्यामुळे थोडासा मोठ्या साकाराचा टीन आपल्याला लागणार आहे। या टीनला अशा पद्धतीने बटर लावून थोडासा मैदा टाकून तुम्ही डस्ट करून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे पार्चमेंट पेपर असेल तर तळाशी कट करून तुम्ही पार्चमेंट पेपरही टाकू शकता। त्याचप्रमाणे एका कुकरमध्ये तळाशी अशा पद्धतीने मीठ घालून हा कुकर आपल्याला 10 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवायचे आणि त्यावर आपल्याला एक स्टँडी ठेवायचे, ज्यावर आपल्याला केक टीन ठेवता येईल। कुकरची रिंग आणि शिटी दोन्ही काढून टाकायची आहे आणि कुकर एकदा प्रीहीट करायला ठेवून दिला की आपल्याला केकचं बॅटर तयार करायचे। त्यासाठी या दुधामध्ये आपण जे मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा याचं मिक्सचर चाळून ठेवलं होतं ते मिक्स करायचं। यामध्ये मैद्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत इतकंच मिक्स करायचं। याला खूप व्हिस्क करायची गरज नाही आणि जे तुम्ही मिक्सिंग करताय ते एकाच डायरेक्शननी करायचंय। तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी, तुम्हाला जर इथे गरज वाटत असेल तर थोडासा दुधाचा वापर तुम्ही करू शकता। आता यामध्ये आपल्याला पायनॅपलच्या ह्या साखरेत शिजवलेल्या फोडी टाकून घ्यायची। त्याची चव या पायनॅपल फ्लेवरच्या केकमध्ये अतिशय सुंदर लागते। पायनॅपल आणायचा, तो कट करून साखरेमध्ये अंदाजे 5 मिनिटासाठी अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आणि तो तुम्ही फ्रीजमध्ये कितीही दिवस ठेवू शकता। या पायनॅपलच्या फोडी हलक्या हाताने बॅटरमध्ये मिक्स केल्या की केक टीनमध्ये हे बॅटर टाकून आपल्याला हलकंसं टॅप करून घ्यायचंय, म्हणजे त्यामधले बबल्स निघून जातील। आणि आधीच प्रीहीट करायला ठेवलेल्या कुकरमध्ये हे टीन ठेवून आपल्याला अंदाजे 40 ते 45 मिनिटासाठी मध्यम आचेवर हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे। यावर मी आत्ताच टुटी फ्रुटी टाकल्या नाहीयेत। अंदाजे 20 ते 25 मिनिटानंतर अर्धवट बेक झालेल्या केकवर अशा पद्धतीने टुटी फ्रुटी लावून घेतल्या तर त्या केक पूर्ण बेक झाल्यानंतर अतिशय छान दिसतात। त्या जर सुरुवातीलाच टाकल्या तर केक बेक होताना पूर्ण टुटी फ्रुटी आतल्या बाजूनी गोळा होतात। आणि अंदाजे 45 मिनिटानंतर मी कुकरचं झाकण उघडून तो चेक करतेय, तर तुम्ही बघू शकता चाकू टाकून चेक केल्यानंतर हा चाकू पूर्ण क्लीन बाहेर येतो, म्हणजे केक आता पूर्ण बेक झालाय। गॅस बंद करायचा आणि डबल फोल्ड केलेला ओला नॅपकिन या केकवर थंड होईपर्यंत ठेवून द्यायचा, म्हणजे केकमधलं मॉइश्चर केकमध्येच राहील आणि केक ड्राय होणार नाही। आणि या केकचं तुम्ही अपीअरन्स बघू शकता,
त्याचप्रमाणे मिल्कमेड आणि ओरिजिनल पायनॅपल टाकलेल्या या केकची चव अतिशय भन्नाट होते आणि या पद्धतीने केलेला केक अजिबात कधीच फसू शकत नाही. तर या पद्धतीने हा पायनॅपल केक एकदा नक्की करून पहा. हा केक तुम्हाला नक्की आवडेल आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.